नमस्कार आयटीआयची मंडळी. तर कसे आहात? तर पुन्हा एकदा आयटीआय वायर मास्टर काटा चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण सेंट्रीफ्युगल स्विच कशा प्रकारे असतो तो पाहणार आहोत. तर मला कमेंट बॉक्समध्ये एका विद्यार्थ्याने विचारलं की सर म्हणला, कारण मी विद्यार्थीच आहे आयटीआयचा, पण तो म्हटला की सेंट्रीफ्युगल स्विच म्हणजे काय हे एकदा आम्हाला स्पष्ट करून सांगा व ते कशाचे कार्य करतो हे पण सांगा. तर त्याच्या विनंतीचा मी स्वीकार करतो, त्याच्या प्रश्नाचं उत्तर देऊ इच्छितो. तर मित्रांनो, त्याचा प्रश्न होता असा की सेंट्रीफ्युगल स्विच म्हणजे काय व तो त्याचे कार्य काय आहे. तर त्याला मी या प्रश्नाचे उत्तर देऊ इच्छितो. तर सेंट्रीफ्युगल स्विच हा याचा उपयोग याच्यासाठी केला जातो की जेव्हा मोटर स्वतःच्या स्वयंचलित गतीच्या प्रमाणित वेगाच्या 75% होतो. म्हणजे आता मोटर असते त्याचं फिरण्याचं प्रमाणित वेग असते, म्हणजे त्या प्रमाणित वेगाच्या 75% इतका झाला की सेंट्रीफ्युगल स्विच हा ओपन होतो आणि स्टार्टिंग वायंडिंगला डिस्कनेक्ट करतो. म्हणजे त्या सर्किटमधून स्टार्टिंग वायंडिंगला तो डिस्कनेक्ट करून टाकतो व त्यामध्ये रनिंग वायंडिंगला ॲक्टिवेट करतो. म्हणजे स्टार्टिंग वायंडिंगला तो असा बाहेर फेकणार व रनिंग वायंडिंगच्या सहाय्याने मोटर फिरत राहणार, च्या सहाय्याने म्हणजे ती सारखी चालू राहील. व सेंट्रीफ्युगल स्विच हा कशावर कार्य करतो तुम्हाला माहिती आहे का? तर सेंट्रीफ्युगल स्विच हा अपकेंद्रीय बलाच्या सिद्धांतावर कार्य करतो. म्हणजे यालाच आपण इंग्लिशमध्ये सेंट्रीफ्युगल फोर्स असेही म्हणतात. बस मित्रांनो, सेंट्रीफ्युगल स्विच म्हणजे काय आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं. तरच जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ हा शेअर करा. तुमच्यासाठी असे छोटे छोटे व्हिडिओ घेऊन येत राहील. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व ते घंटीच्या बटनाला प्रेस करा.